हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती आणि लनंतवार आपल्या या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत झटपटीत बनणारं शरबत आणि टेस्टी पण. चला तर पाहू त्याची कृती. त्यासाठी सर्वप्रथम कच्च्या कैरीचा पल्प आहे, हे आपण अर्धा चम्मच घेणार आहोत. तुम्हाला जर आंबट जास्त हवं असल्यास तुम्ही थोडंसं जास्त घेऊ शकता. अद्रकची पेस्ट आहे, या छोट्या चमच्याने थोडंसं घेतलेलं, अर्ध्याला पण कमी घेतलेलं, अर्ध्या चमच्याला पण. तुम्हाला जर आवडत नसेल तर अजून तुम्ही कमी घेऊ शकता. आणि हे कच्च्या कैरीचा पल्प आहे, याच्यात मीठ टाकून आहे, मिक्सरमधून फिरवलेलं आहे. आंबटपणा जर जास्त आवडत नसेल तर याच्यापेक्षा पण कमी घेऊ शकता. मी इथे अर्ध्या चमच्यापेक्षा किंचित थोडंसं जास्त घेतलेलं आहे. हे साधं मीठ आहे अर्ध्या चमचा, काळं मीठ आहे अर्ध्या चमच्याला कमी, हे सर्व मिश्रण सर्वप्रथम एक काचेचा ग्लास घेतलेला आहे. यामध्ये छोट्या चमच्याने अद्रकाची पेस्ट आहे, ही मँगो पल्प अर्धा चमचा समजा, साधं मीठ अर्धा चमचा, काळं मीठ अर्ध्या चमच्याला कमी. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. मी हे हँड मिक्सर घेतलेलं आहे. आता या ग्लासमध्ये आपण हे टाकून छान फिरवून घेऊया. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि पुन्हा एकदा चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला याच्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता, जास्त वाटलं तर थोडंसं पाणी ॲड करायचं. आता आपलं हे झटपटीत शरबत तयार आहे. हे खूप छान टेस्टी झालेलं आहे. तुम्ही पण हे झटपटीत शरबत घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.